राज्यातल्या अनेक जिल्ह्यात काल रात्रीपासून सुरू असलेल्या पावसाचा जोर मंदावला. राज्यातून जाणाऱ्या अनेक लांब पल्ल्याच्या रेल्वेगाड्यांचे मार्ग वळवले तर काही गाड्या रद्द. मात्र मुंबई उपनगरी रेल्वेगाड्या आता धीम्या गतीनं सुरू. पावसाच्या पाण्यामुळे कोकण रेल्वे मार्गावरील वाहतूक बंद. जगबुडी आणि वशिष्ठी नदीच्या पुलावरील वाहतूक बंद असल्यानं मुंबई गोवा महामार्गही ठप्प. अतिवृष्टीचा इशारा लक्षात घेऊन मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, नाशिक तसंच कोल्हापूर जिल्ह्यांमधल्या शाळांना उद्या सुट्टी जाहीर. कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रातल्या अनेक नद्यांच्या पाणी पातळीत वाढ. नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. येत्या 24 तासात दक्षिण कोकण आणि मध्य महाराष्ट्रात काही ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी अतिवृष्टीचा इशारा. विदर्भ आणि मराठवाड्यात काही ठिकाणी पावसाची शक्यता. आपत्कालीन परिस्थितीला तोंड देण्यासाठी राज्य शासन सज्ज. अतिवृष्टीमुळे मुंबई, ठाणे, पालघरसाठी अतिरिक्त 6 पथकांची एनडीआरएफकडे मागणी. मुख्यमंत्री सर्वांच्या कल्याणासाठी सकारात्मकतेला प्रोत्साहन देण्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं भाजपा खासदारांना आवाहन. स्वच्छ पर्यावरणासाठी देशातल्या 102 शहरांना प्रदूषणमुक्त करण्याकरता स्वच्छ वातावरण कार्यक्रमांतर्गत सरकार कटिबद्ध. केंद्रीय पर्यावरण मंत्री प्रकाश जावडेकर. भाजपाची महाजनादेश यात्रा आज गडचिरोली जिल्ह्यात सभेला सुरुवात. आणि बँकॉकमधल्या थायलंड खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत भारताच्या सात्विक साईराज आणि चिराग शेट्टी या जोडीचा पुरुष दुहेरीत ऐतिहासिक विजय. नमस्कार. 9:30 बातमीपत्रात मी शिबानी जोशी आपलं स्वागत करते. आता पाहूया बातम्या विस्तारानं. मुंबईतल्या विस्कळीत असलेली उपनगरी रेल्वे सेवा हळूहळू पूर्वपदावर येत आहे. गेल्या अनेक तासांपासून बंद असलेली मध्य रेल्वेवरची सीएसएमटी आणि ठाणे दरम्यानची रेल्वे सेवा काही वेळापूर्वी सुरू झाली आहे. मात्र रेल्वेगाड्या कल्याणपर्यंतच धावत आहेत. कल्याण ते कर्जत कसारा हा मार्ग अजूनही बंदच आहे. हार्बर मार्गावर वडाळा मानखुर्द रेल्वेसेवा अजूनही बंदच आहे. लांब पल्ल्याच्या अनेक गाड्या मुंबईत न आणता आधीच्या स्थानकांवर थांबवण्यात आल्या आहेत. काही गाड्यांचा मार्ग बदलण्यात आला आहे तर काही गाड्या रद्द करण्यात आल्या आहेत. मुसळधार पावसामुळे शहरात अनेक ठिकाणी सखल भागात पाणी साचलं होतं. मुंबईत पावसाचा जोर आता कमी झालाय. गोरेगाव इथं राजीव गांधी नगरात डोंगराचा काही भाग कोसळल्यामुळे 4 जण जखमी झालेत. ठाणे जिल्ह्यात सकाळपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसानंतर आता पावसानं थोडी उसंत घेतली. मात्र ठाणे शहरात ठिकठिकाणी साचलेल्या पाण्यामुळे रस्ते वाहतुकीवर परिणाम झाला होता. बारवी धरण पूर्ण भरल्यामुळे दिव्यातील 8,500 लोकांना बोटीच्या सहाय्यानं सुरक्षित स्थळी हलवण्यात आलंय. अग्निशमन दल, आपत्कालीन कक्ष, लष्कराच्या पथकानं ही कामगिरी केली. उल्हास नदीच्या पात्रातील पाण्याची पातळी वाढल्यामुळे कल्याण, डोंबिवली, पत्रीपूल, रेतीबंदर, आग्रा रोड, शिवाजी रोड, घोलपनगर, मुरबाड रोड, कोपर रोड अशा परिसरातील वीज पुरवठा करणारे सुमारे 250 रोहित्र सुरक्षेच्या कारणास्तव बंद ठेवण्यात आलेत. यामुळे महावितरणचे सुमारे 1,00,000 ग्राहक प्रभावित झालेत. पाण्याची पातळी कमी झाल्यानंतर सुरक्षेचा आढावा घेऊन वीज पुरवठा पुन्हा सुरू करण्यात येईल असं महावितरणच्या जनसंपर्क अधिकाऱ्यांनी सांगितलं आहे. पालघर जिल्ह्यातल्या नालासोपारा इथं मुसळधार पावसामुळे काहींच्या घरात पाणी शिरलं. पालघर जिल्ह्यातल्या वाडा जवार राज्यमार्गावरच्या पिंजाळ नदीवरचा मलवाडा गावाजवळचा पूल वाहून गेलाय. वाडा जवार मार्गावरची वाहतूक त्यामुळे बंद झाली होती. आता तिथेही पाणी ओसरण्यास सुरुवात झाली आहे. रायगड जिल्ह्यातल्या तान्हे गावाला पुराचा फटका बसला असून राष्ट्रीय आपत्ती निवारण दलाच्या वतीनं मदत आणि बचाव कार्य करण्यात आलं. आता जिल्ह्यात पावसाचं प्रमाण कमी झालंय. नागोठणे एसटी आगारात सर्वत्र पाणी दिसतंय. तसंच नागोठणे बाजारपेठेतही शिरलेलं पाणी आता ओसरू लागलंय. 2005 नंतर यावर्षी एवढं पाणी वाढल्याचं सांगितलं जात आहे. येत्या 48 तासात या भागात अतिवृष्टीचा इशारा दिल्यामुळे उद्या पालघर, ठाणे, रायगड, मुंबई आणि मुंबई उपनगर या जिल्ह्यातील सर्व शाळा आणि महाविद्यालयांना सुट्टी देण्यात आली आहे. तसंच शासकीय कर्मचाऱ्यांना कामावर यायला विलंब झाला तर उशिरा येण्याची सवलतही देण्यात आली आहे. सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्यातही मुसळधार पाऊस सुरू आहे. रत्नागिरी जिल्ह्यातला मंडणगडमधला पालवण ते नारगोळी रस्ता दरड कोसळल्यामुळे बंद झाला असून मातीचा ढिगारा उपसण्याचं काम सुरू आहे. मुसळधार पावसामुळे कोकण रेल्वे पुढच्या 24 तासांसाठी
बंद ठेवण्यात आली आहे. जगबुडी वशिष्ठी नदीवरची पुलावरची वाहतूक बंद असल्यामुळे मुंबई गोवा महामार्गही बंद आहे. कोल्हापूर रत्नागिरी मार्गावर मलकापूरजवळ पुराचं पाणी आल्यामुळे हा मार्गही वाहतुकीसाठी बंद ठेवण्यात आला आहे, अशी माहिती कोल्हापूर जिल्हा नियंत्रण कक्षानं दिली आहे. पुणे महसूल विभागात आज अखेरीपर्यंत 120% पाऊस झाला आहे. गेले 2 ते 3 दिवस पुणे सातारा सांगली कोल्हापूर जिल्ह्यातील पश्चिम भागात अतिवृष्टी होत असून त्यामुळे पुणे जिल्ह्यातून वाहणाऱ्या इंद्रायणी पवना मुळा मुठा या नद्या दुथडी भरून वाहत आहेत. त्याचप्रमाणे सातारा जिल्ह्यातील कृष्णा कोयना तारळी उमोडी या नद्यांनाही पूर आलाय. कोल्हापूर जिल्ह्यातील पंचगंगा वारणा या नद्यासुद्धा दुथडी भरून वाहत आहेत, अशी माहिती पुणे विभागाचे महसूल आयुक्त डॉ दीपक म्हैसेकर यांनी दिली. पूरपरिस्थितीवर प्रशासनाचं लक्ष असून सर्व विभाग सतर्क ठेवण्यात आले आहेत. पुणे शहरामध्ये मुळा मुठा आणि पवना या नद्या पुणे शहरातून जात असल्यामुळे पुणे शहरात पूरपरिस्थिती असून पुणे शहरातील अंदाजे 450 कुटुंबातील 1800 लोकांना सुरक्षित स्थळी हलवलं आहे. पुणे जिल्ह्यातल्या खडकवासला वरसगाव पानशेत पवना नेरा देवघर चास्कमान मुळशी या धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू आहे. नद्यांच्या काठावरील लोकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला असल्याचंही विभागीय आयुक्तांनी सांगितलं. सातारा जिल्ह्यामध्ये 16 कुटुंबातील 56 व्यक्तींना सुरक्षित स्थळी हलवण्यात आलं आहे. कृष्णा आणि कोयना नदीला आलेल्या पुरामुळे सांगली आणि मिरज शहरामध्ये पूरपरिस्थिती निर्माण झाली आहे. सांगली महापालिका हद्दीत 85 कुटुंबातील 425 लोकांना सुरक्षित स्थळी हलवलं आहे. कोल्हापूर जिल्ह्यातल्या 357 कुटुंबातील 1728 लोकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आलं असून कोल्हापूर जिल्ह्यातील सर्वच नद्या दुतर्फा वाहत असून पंचगंगा नदीनं धोक्याची पातळी 2 वेळा ओलांडली आहे. कोल्हापूर जिल्ह्यासाठी एनडीआरएफच्या एका टीमची मागणी करण्यात आल्याचं डॉ म्हैसेकर यांनी सांगितलंय. सध्या कोल्हापूर मिरज हा रेल्वे मार्गही बंद असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये आज पर्जन्यमान कमी आहे. मुंबई नाशिक मार्गावरच्या कसारा घाटात वाहतुकीची कोंडी झाली असून एका बाजूचा रस्ता सुरू आहे. नाशिक जिल्ह्याला गेल्या 2 दिवसात पावसानं चांगलं झोडपून काढलं. त्र्यंबकेश्वर आणि लगतच्या परिसरात अनेक ठिकाणी पाणी साचलं आहे. जिल्ह्यातल्या पूरस्थितीसंदर्भात पालकमंत्री गिरीश महाजन यांच्या उपस्थितीत जिल्ह्यातले प्रमुख अधिकारी एनडीआरएफ यांच्यासोबत आढावा बैठक झाली. नंदुरबार जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे उदय नदीला पूर आला असून धडगाव चांदसेल मार्गावरच्या पालख्या पूल पाण्याखाली गेलाय. तसंच रात्रीपासून संततधार पाऊस इथे आहे. जिल्ह्यात तब्बल 2 वर्षानंतर समाधानकारक पाऊस झाल्यामुळे शेतकरी मात्र सुखावला आहे. धुळे शहरात पांझरा नदीवरचा लहान पूल आणि गणपती पुलावरची वाहतूक बंद करण्यात आली आहे. गडचिरोली जिल्ह्यात आष्टा इथे वैनगंगेला आलेल्या पुरामुळे गडचिरोली चंद्रपूर मार्ग तुटला आहे. सतत होणारा पाऊस आणि गोसीखुर्द प्रकल्पातून पाणी सोडल्यामुळे पाण्याच्या विसर्गात वाढ झाल्यामुळे हा मार्ग बंद झाला आहे. भामरागड तालुक्यातही पर्लकोटा नदीवर पाणी वाहत असल्यामुळे शेकडो गावांचा संपर्क तुटला आहे. नागपूरमध्ये आता पावसाला सुरुवात झाली आहे. मुंबई शहर आणि महानगर परिसरातील अतिवृष्टीमुळे उद्भवलेल्या परिस्थितीला तोंड देण्यासाठी राज्य शासन सज्ज आहे असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. मुंबई ठाणे पालघर परिसरात होणारी अतिवृष्टी लक्षात घेऊन राष्ट्रीय आपत्ती निवारण दलाच्या आणखी 6 तुकड्या पाठवण्याची विनंती करण्यात आली आहे असं ते म्हणाले. अतिवृष्टीमुळे लष्कर नौदल आणि इतर यंत्रणांच्या संपर्कात राज्य शासन असून सतर्क राहण्याच्या सूचना मुख्यमंत्र्यांनी दिल्या आहेत. ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी संपर्क साधून ठाणे जिल्ह्यात सुरू असलेल्या मदत कार्याची त्यांनी माहिती घेतली. तसंच ठिकठिकाणी मदत कार्याचं समन्वय करण्याच्या सूचना त्यांनी दिल्या. आपत्कालीन परिस्थितीवर मुंबई महापालिका आणि आपत्कालीन नियंत्रण कक्षाच्या माध्यमातून देखरेख करण्यात येत आहे असं मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं. इतर ठिकाणच्या तुलनेत मराठवाड्यात मात्र पावसाचं प्रमाण कमी आहे. याविषयी अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी अरुण समुद्रे. महाराष्ट्रात धुवाधार पाऊस पडत असला तरी मराठवाड्यातील लातूर उस्मानाबाद बीड या 3 जिल्ह्यात मात्र पावसासाठी शेतकरी जनता डोळ्यात पाणी आणून वाट पाहत आहे. सरासरीच्या तुलनेत लातूर जिल्ह्यात 27%, बीड जिल्ह्यात 21% इतका पाऊस 3 ऑगस्ट पर्यंत झालेला आहे. जो पाऊस पडलाय त्या पावसामुळे पेरलेल्या पिकाला फक्त जीवदान मिळत आहे.
लातूर, उस्मानाबाद, बीड या तीन जिल्ह्यातील काही गावांना, शहरांना, MIDC ला पाणी पुरवठा करणाऱ्या मांजरा धरणात अत्यल्प साठा शिल्लक आहे. आता आजचा विचार करता आज लातूरमध्ये पूर्णपणे उघडीपासून ऊन पडलेलं आहे. लातूरच्या तुलनेमध्ये, बीड जिल्ह्यात तुलनेमध्ये औरंगाबाद, हिंगोली, नांदेड या जिल्ह्यात चांगला नसला तरी बऱ्यापैकी पाऊस झाला आहे. पिण्याच्या पाण्यासाठी मात्र प्रशासन, जनता मोठ्या पावसाची वाट पाहत आहे. अरुण समुद्रे, दूरदर्शन बातम्यांसाठी लातूर. येत्या 2 दिवसात उत्तर कोकण आणि मध्य महाराष्ट्रात काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. सर्वांच्या कल्याणासाठी सकारात्मकतेला प्रोत्साहन देण्याचं आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भाजपा खासदारांना केलं आहे. नवी दिल्लीत भाजपाच्या 2 दिवसीय कार्यशाळेचा आज समारोप झाला, त्यावेळी ते बोलत होते. राजकारणात सांघिक भावनेनं काम करायला हवं असं त्यांनी सांगितलं. राजकारणात नकारात्मक विचार असता कामा नयेत असंही ते म्हणाले. भाजपाच्या अनेक वरिष्ठ नेत्यांनी या कार्यशाळेला मार्गदर्शन केलं. संसदीय कामकाज मंत्री प्रल्हाद जोशी यांनी ही माहिती दिली आहे. स्वच्छ पर्यावरणासाठी केंद्र सरकारनं पुढची 5 वर्षासाठी कार्यक्रम तयार केला असून त्याअंतर्गत 102 शहरांना स्वच्छ हवा पुरवण्याचा प्रयत्न करण्यात येणार आहे. स्वच्छ वातावरण हा सर्व नागरिकांचा जन्मसिद्ध हक्क आहे आणि पर्यावरणातल्या 5ही घटकांचं संरक्षण करण्यासाठी सरकार कटिबद्ध असल्याचं केंद्रीय पर्यावरण मंत्री प्रकाश जावडेकर यांनी म्हटलं आहे. आकाशवाणीला दिलेल्या एका मुलाखतीत ते बोलत होते. पिछले 4 साल में हमारी सबसे बड़ी उपलब्धि है कि जो जंगल का क्षेत्र है वो लगभग 15,000 स्क्वायर किलोमीटर से बढ़ गया है. तो इसका मतलब जंगल के बाहर भी लोग पेड़ लगा रहे हैं और उसको हम और प्रोत्साहन देना चाहते हैं. हर मेड़ पर पेड़, सोशल फॉरेस्ट्री, फ्रूट का फॉरेस्ट्री और बाकी भी सभी तरह का फॉरेस्ट तैयार हो, बाहर बढ़े और लोग पेड़ की खेती भी करें, हमें कोई दिक्कत नहीं है. मोदी जी का स्वभाव जो मैंने समझ लिया है वो ये है कि वो एक लक्ष्य को पूरा करते हैं तो नया दूसरा बड़ा लक्ष्य रखते हैं. तो हर एक को घर मिलेगा, टॉयलेट मिलेगा, गैस मिलेगा, इलेक्ट्रिसिटी मिलेगा और नल से जल मिलेगा. अब यही तो आदमी की चाहत है, यही तो गरीब की एस्पिरेशन है, वही पूरा कर रहे हैं. अनेक वर्षापासून आकाशवाणी सर्वाधिक विश्वासार्ह संस्था असून ती प्रत्येकापर्यंत पोहोचली आहे असं सांगून FM केंद्रांची संख्या वाढवण्याचा सरकार प्रयत्न करत आहे असंही त्यांनी सांगितलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील महाजनादेश यात्रा आज गडचिरोली जिल्ह्यात दाखल झाली. सभेत मुख्यमंत्र्यांचं भाषण झालं. दरम्यान शिक्षण, रोजगार, उद्योग, शेतकरी प्रश्न अशा सर्वच क्षेत्रात काम करत गेल्या 5 वर्षात राज्य सरकारनं सर्वाधिक लोकाभिमुख निर्णय घेतले आहेत असं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं. ते काल भंडारा इथल्या महाजनादेश यात्रेला संबोधित करत होते. मागच्या 30 वर्षांच्या तुलनेत दुप्पट निधी गेल्या 5 वर्षात भंडारा जिल्ह्यासाठी दिल्याचं त्यांनी सांगितलं. आघाडी सरकारपेक्षा जास्त काम केल्यानं विरोधकांकडे मुद्दे राहिले नाहीत म्हणून EVM साठी विरोधक एकत्र येत आहेत असंही मुख्यमंत्री यावेळी म्हणाले. रिझर्व्ह बँकेच्या निकषांचं उल्लंघन केल्याबद्दल सार्वजनिक क्षेत्रातल्या 7 बँकांवर रिझर्व्ह बँकेनं कठोर कारवाई केली आहे. गैरव्यवहाराचं वर्गीकरण, देयक सवलत आणि निधीच्या वापरावर देखरेख यासंदर्भातल्या निकषांचं या बँकांनी उल्लंघन केल्याबद्दल त्यांना 1 ते 2 कोटी रुपये दंड ठोठावला आहे. बँक ऑफ बरोडा, बँक ऑफ इंडिया, इंडियन बँक आणि युनियन बँक यांना प्रत्येकी 1.5 कोटी रुपये तर अलाहाबाद बँक आणि बँक ऑफ महाराष्ट्र या बँकांना प्रत्येकी 2 कोटी रुपये दंड केला आहे. सायबर सुरक्षा निकषांचं आणि इतर निकषांचं उल्लंघन केल्याबद्दल कॉर्पोरेशन बँकेला 1 कोटी रुपयांचा दंड ठोठावण्यात आला आहे. नंदुरबार इथं भटके विमुक्त हक्क परिषदेतर्फे वंचित आणि उपेक्षितांच्या न्याय आणि हक्कासाठी सामाजिक जनजागृती मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं.
मेळाव्याचं उद्घाटन पर्यटन विकास मंत्री जयकुमार रावल यांच्या हस्ते झालं. भटक्या विमुक्त समाजाच्या विकासासाठी सरकार प्रयत्नशील आहे अशी ग्वाही रावल यांनी यावेळी दिली. पशुसंवर्धन आणि दुग्धविकास मंत्री महादेव जानकर, आमदार चंद्रकांत रघुवंशी मेळाव्याला उपस्थित होते. धनगर समाजाला आरक्षण देताना आदिवासींच्या आरक्षणाला धक्का लागू नये अशी आमची भूमिका आहे असं जानकर यावेळी म्हणाले. भटक्या विमुक्तांच्या सर्वेक्षणासाठी स्वतंत्र आयोगाची नेमणूक करावी, जातीचे दाखले प्रांत कार्यालयातून सुलभपणे मिळावे, भटक्या विमुक्तांना स्थानिक स्वराज्य संस्थेत प्रतिनिधित्व मिळावं असे एकूण 10 ठराव या मेळाव्यात संमत करण्यात आले. शिक्षण पद्धती विकसित करून धोरणात्मक कार्य करणं हीच विद्यापीठ आयोगाची भूमिका असल्याचं नागपूर विद्यापीठ आयोगाचे उपाध्यक्ष प्राध्यापक भूषण पटवर्धन यांनी सांगितलंय. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाचा आज 96वा वर्धापन दिन साजरा झाला त्यावेळी ते बोलत होते. यावेळी समाजसेवक रामभाऊ इंगोले यांना राष्ट्रसंत तुकडोजी महाराज जीवन साधना पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं, तसंच विविध क्षेत्रात भरीव कामगिरी करणाऱ्या विद्यार्थी, शिक्षक आणि शिक्षण संस्थांचा यावेळी सन्मान करण्यात आला. यावेळी नागपूर विद्यापीठाचे कुलगुरू डॉ सिद्धार्थ काणे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. देशवासियांसह संपूर्ण जगाचं लक्ष वेधून राहिलेल्या भारतीय अंतराळ संशोधन संस्था अर्थात इस्रोनं पाठवलेल्या चांद्रयान 2 मजल दरमजल करत चंद्राच्या दिशेनं मार्गक्रमण करत आहे. या प्रवासादरम्यान चांद्रयान 2 नं पृथ्वीची काही नयनरम्य छायाचित्र टिपली असून इस्रोनं ट्विटरद्वारे ही छायाचित्र प्रसिद्ध केली आहेत. चांद्रयान 2 22 जुलैला चंद्राच्या दिशेनं झेपावलं होतं. आता हे यान सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात चंद्राच्या जवळ पोहोचणार असून या यानामधील विक्रम हा लँडर चंद्राच्या पृष्ठभागावर उतरणार आहे. ओदिशामध्ये चांदीपूर इथे जमिनीवरून हवेत मारा करणाऱ्या क्विक रिएक्शन क्षेपणास्त्राचं यशस्वी प्रक्षेपण आज करण्यात आलं. या क्षेपणास्त्राचं हे दुसरं प्रक्षेपण होतं. 26 फेब्रुवारीला या क्षेपणास्त्राचं पहिलं प्रक्षेपण झालं होतं. हे क्षेपणास्त्र संरक्षण संशोधन आणि विकास संघटना तसंच भारत इलेक्ट्रॉनिक लिमिटेडनं संयुक्तरित्या विकसित केलं आहे. आपल्या मार्गात येणारी लक्ष्य टिपण्याची क्षमता या क्षेपणास्त्रामध्ये आहे. बँकॉक इथं सुरू असलेल्या थायलंड खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत भारताच्या सात्विक साईराज आणि चिराग शेट्टी या जोडीनं पुरुष दुहेरीचं विजेतेपद पटकावून इतिहास रचलाय. पुरुष दुहेरीच्या आज झालेल्या अंतिम सामन्यात या 16व्या मानांकित जोडीनं चीनच्या ली जून हुई आणि ल्यू यू चेन या तिसऱ्या मानांकित जोडीला 21-19, 18-21, 21-18 असं तासभर चाललेल्या अत्यंत रोमांचक आणि अटीतटीच्या लढतीत हरवलं. जागतिक बॅडमिंटन महासंघाच्या सुपर 500 दर्जाच्या स्पर्धेचं किंवा कुठल्याही जागतिक बॅडमिंटन स्पर्धेच्या पुरुष दुहेरीचं विजेतेपद पटकावणारी भारताची ही पहिलीच जोडी ठरली आहे. या विजेतेपदामुळे जागतिक बॅडमिंटनच्या पुरुष दुहेरीच्या क्रमवारीत पहिल्या 10 क्रमांकांमध्ये कुठल्याही भारतीय जोडीला पहिल्यांदाच स्थान मिळवण्याचा मान या भारतीय जोडीला मिळण्याचा मार्ग त्यामुळे आता मोकळा झाला आहे. अमेरिकन लॉडरहिल इथं सुरू असलेल्या पहिल्या T20 क्रिकेट सामन्यात भारतानं वेस्ट इंडिज समोर 168 धावांचं आव्हान ठेवलं आहे. भारतानं नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजीचा निर्णय घेतलाय. फलंदाजीसाठी मैदानात उतरलेले आघाडीचे फलंदाज रोहित शर्मा 67 धावा करून झेलबाद झाला. शिखर धवन 23 धावा करून तर कर्णधार विराट कोहली 28 धावा काढून बाद झालाय. 20 षटकात भारतानं 5 गडी बाद 167 धावा केल्या आहेत. वेस्ट इंडिजच्या थॉमस आणि कॉटरेलनं प्रत्येकी 2 गडी बाद केल्या. आणि आता तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल 27 किमान 24, नागपूर 30 आणि 24, पुणे 25 आणि 21, औरंगाबाद 25 आणि 20, नाशिक 24 आणि 22, कोल्हापूर 24 आणि 21, रत्नागिरी 27 आणि 24, सोलापूर 30 आणि 22 आणि अमरावती कमाल 27 आणि किमान 20 अंश सेल्सिअस. ठळक बातम्या पुन्हा एकदा. राज्यातल्या अनेक जिल्ह्यात काल रात्रीपासून सुरू असलेल्या पावसाचा जोर आता मंदावला. राज्यातून जाणाऱ्या लांब पल्ल्याच्या अनेक रेल्वेगाड्यांचे मार्ग वळवले तर काही गाड्या रद्द. मात्र मुंबई उपनगरी रेल्वेगाड्या आता धीम्या गतीनं सुरू.
पावसाच्या पाण्यामुळे कोकण रेल्वे मार्गावरील वाहतूक बंद. जगबुडी आणि वशिष्ठी नदीच्या पुलावरील वाहतूक बंद असल्यानं मुंबई गोवा महामार्ग ठप्प. अतिवृष्टीचा इशारा लक्षात घेऊन मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, नाशिक तसंच कोल्हापूर जिल्ह्यामधल्या शाळांना सुट्टी जाहीर. कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रातल्या अनेक नद्यांच्या पाणी पातळीत वाढ. नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. येत्या 24 तासात दक्षिण कोकण आणि मध्य महाराष्ट्रात काही भागात मुसळधार तर काही ठिकाणी अतिवृष्टीचा इशारा. विदर्भ आणि मराठवाड्यात काही ठिकाणी पावसाची शक्यता. आपत्कालीन परिस्थितीला तोंड देण्यासाठी राज्य शासन सज्ज. अतिवृष्टीमुळे मुंबई, ठाणे, पालघरसाठी अतिरिक्त 6 पथकांची एनडीआरएफकडे मागणी. मुख्यमंत्री. सर्वांच्या कल्याणासाठी सकारात्मकतेला प्रोत्साहन देण्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं भाजपा खासदारांना आवाहन. स्वच्छ पर्यावरणासाठी देशातल्या 102 शहरांना प्रदूषणमुक्त करण्याकरता स्वच्छ वातावरण कार्यक्रमाअंतर्गत सरकार कटिबद्ध. केंद्रीय पर्यावरण मंत्री प्रकाश जावडेकर. भाजपाची महाजनादेश यात्रा आज गडचिरोली जिल्ह्यात सभेला सुरुवात. आणि बँकॉकमधल्या थायलंड खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत भारताच्या सात्विक साईराज आणि चिराग शेट्टी या जोडीचा पुरुष दुहेरीत ऐतिहासिक विजय. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळी 9:15 आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.